नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही एकदम कमी तेलकट पण तरीही खूप खुसखुशीत अशी फुटाण्याची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत। दिवाळीच्या फराळामधला एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली आहे आणि बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना टेन्शन येतं की आपली चकली व्यवस्थित होतील की नाही। तर ह्या पद्धतीमध्ये केला तर तुमची चकली ही हमखास खूप छान होतील। तर याच्यासाठी मी ही 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती मिक्सरमधून त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे। तुम्ही कुठल्याही एका वाटीचं माप ठेवू शकता। फुटाण्याची डाळ किंवा ह्याला काही ठिकाणी डाळवं किंवा रोस्टेड चना दाल असंही म्हणतात। तर ह्याची बघा मी अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि ती मी चाळणीमधनं चाळून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्या आतमधला जो जाडसर भाग असेल तो निघून जाईल। तर हे बघा त्या फुटाण्याच्या डाळीचं पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी इथं 2 वाट्या तांदळाचं पीठ घातलेलं आहे। एकाच वाटीचं माप ठेवायचं आणि त्या वाटीनेच ही सगळी मापं घ्यायची। 2 वाटी तांदळाचं पीठ, तर 1 वाटीचा फुटाण्याची डाळ असेल तर त्याला 2 वाटी तांदळाचं पीठ आणि असं सगळं हे मी छान असं दोन्ही पीठही एकत्र केलेली आहेत। व्यवस्थित छान अशी एकत्र करून घ्यायची। भाजणीच्या चकलीला सुद्धा पाटी काढतील इतकी सुंदर अशी चकली या पिठाची तयार होतात। तर आता त्याची आपण एक उकड करून घेणार आहोत। तर एका कढईमध्ये मी त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे। हे बघा त्याच वाटीने मी 3 वाट्या पाणी एका कढईमध्ये घेतलेलं आहे। तुम्ही एका टोपामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा हे पाणी घेऊ शकता। 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे। खूप खुसखुशीत आणि खूप चविष्ट अशी चकली तयार होतात। तर 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला। हे खूप सुंदर अशी चकली तयार होतात आणि 3 वाटी पाणी घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे। तर मी हे 1 चमचा म्हणजे साधारणतः आपले जे पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढं मीठ मी इथं घातलेलं आहे। मी सगळ्या मीठ तिखटाचं प्रमाण परफेक्ट दिलेलं आहे, पण तुम्हाला जर हवं तर थोडंसं कमी जास्त करू शकता। इथं लाल तिखट आहे तर ते मी 1 सव्वा चमचा इथं मध्ये घातलेलं आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता। हे बघा लाल मिरची पावडर घालायची, कुठला घरगुती मसाला वगैरे नाही वापरायचा, फक्त लाल मिरची पावडर वापरायची। अगदी कमी म्हणजे पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे। हळद जास्त घालायची नाही, नाहीतर चकली तळल्यानंतर पटकन काळसर होण्याची शक्यता असते। आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही धणा जिरा पावडर घातलेली आहे। आपण ही प्लेन चकली बनवतो त्यामुळे धणा जिरा पावडर ही 2 चमचे घालायची, त्याने या चकलीची जी चव आहे ती खूप छान येते। नंतर मग मी याच्यामध्ये हे पांढरे तीळ आहेत ते घातलेले आहेत। 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आणि एक पाव चमचा मी याच्यामध्ये ओवा घातलेला आहे। तर असे सगळे जिन्नस मी हे पाण्यामध्ये अगोदरच घालून घेतलेले आहेत आणि नंतर हे गॅसवर मी ठेवून याची एक उकळ काढलेली आहे। तर हे गॅसवर ठेवायचं आणि सगळे जिन्नस आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे। गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि या पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची। इथं मी तेल अजिबात वापरलेलं नाही आहे। तेल 1 चमचा सुद्धा घालू नका। तेल न घालताच ही चकलीची उकड काढायची आहे। तेल जर घातलं तर चकली खूप खुसखुशीत होतात किंवा तेल जे आहे ते जास्त पितात, तेलकट चकली होतात। तर चांगली एक उकळ ह्या पाण्याला आलेली आहे आणि मगाचं जे आपण पीठ तयार करून ठेवलेलं आहे तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे। आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची किंवा गॅस बंद केला तरी चालेल आणि गॅसची फ्लेम मी इथं स्लो ठेवलेली आहे आणि हे जे पाण्यामध्ये हे पीठ आहे ते व्यवस्थित एकत्र करून याची मस्त अशी उकड तयार करून घेतलेली आहे। छान अगदी घोटून घ्यायचं पीठ, छान अगदी एकत्र करून घ्यायचं। तर याच्यामध्ये 1 वाटी चणा डाळ, 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 3 वाटी पाणी एवढंच प्रमाण परफेक्ट आहे। बाकीचे जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तर एका परातीमध्ये हे गरम गरम पीठ मी घेतलेलं आहे आणि एका तांब्याच्या साहाय्याने मी हे छान असं स्मॅश केलेलं आहे। तुम्ही तर स्मॅशरसुद्धा वापरू शकता, कारण हे पीठ गरम असतं। गरम असतानाच आपण याच्यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे हे छान असं एकत्र करून घ्यायचं। तांब्याने हे खूप इझी पडतं, छान असं एकदम स्मॅश करून घ्यायचं आणि मस्तपैकी असं मळून घ्यायचं। तर हे बघा छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे। हे बघा परफेक्ट एकदम पीठ झालेलं आहे, ना जास्त घट्ट झालेलं आहे ना जास्त सैल झालेलं आहे। हे बघा आणि जेवढं आपल्याला सोऱ्यामध्ये पीठ भरायचं आहे तेवढं हे छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे। याच्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ वापरतो तर तो तांदूळ जो आहे तो तुम्ही जुन्या तांदळाचं पीठ करून घ्या किंवा विकतचं तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण नवीन तांदळाचं पीठ अजिबात वापरू नका। तांदूळ जुनाच असला पाहिजे तरच चकली ही मस्त अगदी एकदम चिवट येतात।
तर ह्या सोऱ्यामध्ये बघा मी जो चकलीचा साच्याचा जो खरखरीत भाग आहे तो आतमधच्या साईडने ठेवलेला आहे, प्लेन भाग बाहेरच्या साईडने ठेवलेला आहे. आणि सोऱ्यामध्ये हे चकलीचे जे पीठ आहे चांगलं मळलेलं तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. पीठ खूप छान मळून घ्यायचं म्हणजे पण चकली तुटत नाहीत, खूप छान अगदी येतात. तर पुन्हा एकदा सोऱ्यामध्ये घालण्याच्या आधी पुन्हा जर चांगलं मळून घेतलं तर चकली बाहेर खूप छान येतात. तर एक प्लेट घेतलेली आहे आणि एका प्लेटवर मी ही चकली आता काढणार आहे. खूप उंच असा सोरा नाही धरायचा, जरा खालीच धरायचा आणि जो पहिला वेडा आहे तो एकदम जवळ घ्यायचा. हे बघा, पहिला जो वेडा आहे तो एकदम जवळ घ्यायचा, त्याच्यामध्ये जास्त गॅप ठेवायची नाही म्हणजे आपली पूर्ण अशी भरलेली चकली दिसते. हे बघा, आणि नंतर मग हळूहळू एकावर एक असे हे एकासोबत एक असे हे छान अगदी जवळजवळ अगदी चकलीचे वेडे काढून घ्यायचे आणि मस्त अशी चकली आपली तयार करून घ्यायची. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चकली करू शकता. कोणाला लहान हवी तर लहान, मोठी हवी तर मोठी. तर हे बघा, पूर्ण असं मी एक मस्त असे वेडा देऊन ही एक चकली व्यवस्थित करून घेतलेली आहे. हे बघा, आणि त्याचं जे शेवटचं टोक आहे ते असं प्रेस करून सील करून घ्यायचं म्हणजे चकली तेलात सोडल्यानंतर उघडत नाहीत. तर अशी ही चकली गाळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त आणि परफेक्ट अशी चकली ही इथं झालेली आहेत. कुठेही चकली तुटत नाहीत सोऱ्यामधनं बाहेर काढताना. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या गाळून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्त एकदम चकली येते, फटाफट एकदम चकली तयार होते, कुठेही पिठाला तडा वगैरे जात नाही. तर हे बघा, परफेक्ट एकदम चकली अशी गाळून झालेली आहे. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि चकली सोडताना मात्र मीडियम टू स्लो गॅस फ्लेम ठेवायची आणि नंतरच मग चकली याच्यामध्ये सोडायची. तेल समजा गरम झालेलं नसेल तर चकली जास्त तेल पितात, त्यामुळे तेल चांगलं गरम करून तळताना मात्र गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आणि चकली तळताना पण अजिबात घाई करायची नाही आहे आपल्याला. हे बघा, एक बाजूला असे पूर्ण असे बुडबुडे येतात, ते बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची आहे आणि आपल्याला दुसरी बाजू पण हे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही जर फटाफट चकली तळली तर आतून ती कच्ची राहतात किंवा ती मऊ पडतात. तर एकदम अशी मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर दोन्ही बाजूचे बुडबुडे कमी होईपर्यंत छान अशा चकल्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, परफेक्ट ह्या दोन्ही चकल्या आहेत त्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. हे बघा, खूप छान अशा चकल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही जेवढे जास्त वेळ ह्याला तळाल तेवढ्या त्या कुरकुरीत खूप छान होतात. तर ह्या बघा, अशा प्रकारे मी सगळ्या ज्या चकल्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि खूप सुरेख आणि खूप सुंदर अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला अजिबात वाटणार नाहीत की ह्या साध्या फुटाण्याच्या चकल्या आहेत, तर भाजणीच्या चकल्यांची चवीला पण पाठी काढतील इतक्या सुंदर आणि एकदम कमी तेलकट. तुम्ही बघू शकता, अजिबात तेल ह्या चकल्यांना आलेलं नाही आहे, पण चकली तरीही खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार होतात. तुम्ही जर एकदा रेसिपी ट्राय केली तर नक्की पुन्हा कराल. अशी ही रेसिपी आहे, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात. तुम्ही बघू शकता. तर दिवाळीच्या वेळेस जेव्हा घाई असते तेव्हा तुम्ही अशा प्रकारे चकल्या करू शकता. भाजणीच्या चकली करायला फार वेळ जातो, तर झटपट होणारी अशी ही चकलीची रेसिपी आहे. हे बघा, मस्त एकदम चकली तयार होते. मुलांना खाण्यासाठी तुम्ही अदनाबदना पण घरी कधीही चकली करू शकता. तर केल्यानंतर लगेच संपतील अशा ह्या चकल्या आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चकली तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.